अरे बाबा किती आहे खाली भाई? हे घ्या हातात घ्या, एक पकडा मम्मी, पकड. सर्वांना नमस्ते. नमस्ते. आपलं घराच्या बाजूला बांधकाम सुरू आहे आणि आपल्या रत्नागिरीमध्ये जेवढे व्हरायटीज आहेत ना त्याच्यापेक्षा जास्त व्हरायटीज आपल्याला कोल्हापूरला बघायला मिळतात. तर कसले व्हरायटीज? आपले टाईल्स, ग्रेनाईट, मार्बल या सर्व गोष्टी म्हणजे घरातल्या इंटिरियरसाठी जेवढ्या गोष्टी लागणार आहेत ना. लास्ट टाइम पण आपण गोल्डन सिल्वर रूमसाठी जेवढं काय घेतलं होतं कोल्हापूरवरून घेतलं होतं. आता आपण निघालोय, निघतोय बरोबर 12 वाजता. बुबू आतमध्ये राहा, आम्ही येतो, रात्री येतो. बस बुबू बस. ऑलमोस्ट 3-3.5 तास लागतात. किलोमीटर्स विचारला तर 130 किलोमीटर आहे आपल्याला कोल्हापूरला पोचायला. ओके, एवढ्यात आपण पोचलो पण असतो पण मी उठले नाही. काय बोलते? एवढ्यात आपण पोचलो असतो पण मी उठले नाही. आम्हाला निघायचं होतं सकाळी 8 किंवा 9 वाजता, पण मम्मी बोलते मला झोप येते. तर मी बोलला तर झोप येते तर काय करणार, मग झोपा बोललो. काय बाई, काय शोधताय? पैसे पडले? पट्टा लावायचा ना, मग पाठीवर तुम्ही. म्हणून तर मी बसत नाही पुढे. लागला पट्टा बरोबर. येस, सर्वांनी सीट बेल्ट लावायचं. मी पुढे बसत नाही. येस. तर आत्ता म्हणून आम्हाला थोडं लेट होते. 12, 1, 2, 3, 3:30 वाजेपर्यंत तरी आम्ही पोहोचलो पाहिजे व्यवस्थित. मला तर गॅप लागत नाही, गॅप लागला तर आपण थांबणार. ओके, तुम्हाला थांबायला वाटलं तर सांगा दोघांनी. बाई उलटी येत नाही ना? हा, गाडी लागते तुम्हाला? नाही लागत ना? चला, आपल्या पुढे चालली आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. हो, मध्येच बसली आहे. उठली काय? पोचणार आपण 3:46 ला. हा सरळ बघा, हा आपला आहे रत्नागिरी कोल्हापूर हायवे. आता तिथे टी सिस्टम आहे. तिथे जिथे आपण राईट टर्न घेणार ना ते आपला मुंबई गोवा हायवे आहे. आणि रस्ते बघाल ना तर एकदम चांगले आहे बघा. आपल्या त्या मुंबई गोवा हायवे पासून जर तुम्हाला आपल्या होमस्टेमध्ये यायचं असेल तर ते हे टी सिस्टम 10 किलोमीटरचं आहे. 8 ते 10 किलोमीटर म्हणजे मुंबई गोवा हायवे पासून आपलं होमस्टे आहे. इथे बघा आपले रस्ते एकदम चांगले आहेत. बघा आता इथे बोर्ड दिलाय. आपण लेफ्टला गेलो तर चिपळूण आणि राईटला गेलो तर पालीमध्ये. सेम तसंच आहे बघा. लेफ्टला गेलो तर आपण मुंबईला जाणार 314 किलोमीटर. राईटला गेल्यावर आपण गोवा पंजिम 221 किलोमीटर आणि आंबाघाट 53 किलोमीटर. टर्न राईट ऑन टू नॅशनल हायवे 166. म्हणजे आपला मुंबई गोवा हायवे आहे आणि आपलं इथून किलोमीटर आहे 8.5 ते 9 किलोमीटर आपलं होमस्टे आहे. कंटिन्यू ऑन नॅशनल हायवे 166 फॉर 1 किलोमीटर. एक काम करूया, जरा पेट्रोल पण भरून घेऊया आपण. CNG भरला आपण, पहिला स्टॉप CNG भरायला घेतला होता, तर पेट्रोल पण फुल करून घेऊया. आता हे रस्ते बघा, गाडीचा आवाज बघा तुम्ही. धर म्हणजे थोडेफार मध्ये रस्ते. आता हे आपण कोल्हापूर साईडला म्हणजे पंजिम गोवा साईडला चाललो आहे. तर रस्त्याचं काम इथे पण सुरू आहे बघा. मुंबई गोवा हायवे काम सुरू आहे इकडे. आणि परत इकडे चांगला रस्ता आहे. आणि समोर बघा धूर किती आहे बघा. गाडी पुसून आणली ना तर एकदम मस्त चकाचक, अजून चकाचक होणार इकडे. इकडे काय लिहिलंय, नानीज धाम आणि कोल्हापूर साठी हा रस्ता गेलेला आहे. आणि रस्ता तर एकदम सुंदर आहे, छान आहे, प्लेन आहे. ट्रकवाल्यांना किती घाई आहे बघ ना. माझ्या पाठी होते ते ट्रक, सटासट फिरवतात एकदम. इकडे राईट साईडला घाट आहे बघा. हे पूर्ण दिसतंय बघ कसं ते छान. एक फेमस घाट आहे मम्मी, एक फेमस घाट आहे मुंबई आणि कोल्हापूरच्या मध्ये. तो आहे आंबा घाट. त्याची सुरुवात इथून झालेली आहे. आता त्या मॅप मध्ये बघा कसे ते रस्ते आहेत. आणि हा बघा आंबा घाट सर्व.
आणि तुम्ही सर्वांनी आंबा घाटचा टर्न बघितलात ना, अजून हा अर्धा आंबा घाट आहे. मी मध्ये थांबलो आहे, जरा फोटो काढूया. आणि समोर आईस्क्रीमवाला पण आहे. आहे ना, तुम्ही कम्फर्टेबल आहे ना दोघं? हो. हां. हा. आईस्क्रीम खाणार आहे? होय. हां हा. भाई आईस्क्रीम खाणार? हो चला, आता तुम्हाला हाईटवरून दाखवतो. परत असा व्ह्यू मला पण बघायला मिळणार नाही आणि तुम्हाला पण नाही. बापरे. काय खाली बाबा. किती आहे खाली? भाई घ्या, हातात घ्या. एक पकडा. मम्मी पकड. किती खाली आहे ना. तू काय घेतो? फालुदा घे. मी फालुदा घेते मला. हा, घे. बापरे किती खाली आहे. इथून डायरेक्ट गेला की डायरेक्ट हा, हेच आम्ही बघून आम्ही गावाला यायचं थांबलो. 1 तास 5 वर्ष गावाला नाही आलो. 1 तास लवकर कोल्हापूरला पोहोचू. डायरेक्ट असा गेलो तर खाली. खाली गेलो तर. हे सर्व दरी बघा कशी आहे. सर्व माउंटन 1 2 3 4 5 6. तुम्हाला असं व्लॉगमध्ये दिसतंय की नाही, व्हिडिओमध्ये दिसतंय की माहीत नाही, पण किती आहेत ना मोठे ते. किती आहे? असं मध्ये आईस्क्रीम वाले पण ते बरं आहे ना. 3 4 5 6 7 8 9 डोंगर आहेत. बापरे. 10 डोंगर तेव्हा तुम्हाला आहेत. रस्त्यावर तिकडे अशी- तेव्हा तिकडनं गाडी येते बघा. अशी गाडी अशी अशी फिरत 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 येते इकडे. हेच बघून तुम्ही लहान असता 5वी 4थी 5वीला. चला, ट्रॅव्हलिंग तर करायची पण थोडाफार एन्जॉय पण केला पाहिजे. तर या माझ्यासोबत तुम्ही फालुदा खायला या. जरा मध्ये थोडाफार असं थांबला पाहिजे ना. मस्त जरा. वाटतो. भाई संपला आईस्क्रीम. हे बघा इकडून दरी बघा कशी दिसते इकडून. डायरेक्ट खोल आहे ते. डायरेक्ट खाली खाली आहे ते. आता आपण कुठे आलो माहिती आहे काय? मलकापूर. मलकापूरला. हां हे बघ बस बीस सर्व मार्केट सारखंच आहे ना सर्व. छोटे छोटे रस्ते. आणि कोल्हापूर अजून इकडून 50 किलोमीटर आहे. बापरे. 50 किलोमीटर म्हणजे तरी पण 1.5 तास आहे अजून आपल्याला. 1.5 तास. आणि आपले 80 किलोमीटर झालेत. हा. ज्योतिबा 7 किलोमीटर, म्हणजे ज्योतिबा 7 किलोमीटर आहे इकडून. घाट आरंभ. समोर बघ किती छान वाटतंय समोर. आता कोल्हापूर यायला फक्त किलोमीटर आहे. बघितलं ते छान वाटतंय ना. उन्हाळी शेती पण चालू आहे. बापरे, वाकडा वाकडा आहे. काय बोलते? वाकडा वाकडा रस्ता आहे. गोल गोल वाकडा वाकडा. कोल्हापूरला आपण एंट्री केलेली आहे. आपले टोटल किलोमीटर झाले 135. समोर बोर्ड बघा. Slight left towards Service Road. आणि आता आपण जे मॅपमध्ये टाकलं आहे ते कोल्हापूरचे टायलिस्टचे जे शॉप्स आहेत ना तिकडचं लोकेशन टाकलं आहे. हे काय रिक्लायनर फक्त 15,000 रुपयाला. चला आता हा जर लेफ्ट मारला ना आपण, बघताय ना, आता आपण हा लेफ्ट मारल्यावरती हे सर्व थोड्या पुढून ना
हा. सर्व टाईल्सचे Turn दुकानं left सुरू onto होतील. National Highway 166. टाईल्स, ग्रेनाइट, सर्व तुला लेफ्ट राईटला सर्व ते दुकानं दिसतील. हे खाण्याचे दुकानं Continue सोडलेस on तर National पुढे. Highway 166 for 1.5 kilometers. खाण्याची दुकानं सर्व आहेत. पाणीपुरी पण आहे तुझ्या आवडीची. हा, पण इकडे आता आपण पहिलं आपलं टाईल्सचं काम करणार आहे, कारण अर्धा दिवस आपला गेलेला आहे. होय. बरोबर आहे ना? हो. इकडे वरती बघा काय लिहिलंय, इचलकरंजी 22 किलोमीटर, सांगली 40 किलोमीटर, जय सिंगपूर 32 किलोमीटर. हे बघा, आता जर तुम्ही कॅमेरा व्यवस्थित बरोबर समोर बघा, हे बघा रामदेव मार्बल, बालाजी ग्रेनाइट, हे बघा सर्व आता ग्रेनाइट मार्बलचे दुकान आहे. सर्व लाद्यांची दुकानं आली. सर्व लाद्यांचे दुकान आहेत बघा, इकडे तिकडे. हे बघा, हे बघा, हे पण ग्रेनाइटचं दुकान, तिथे पण सर्व स्टील, ग्रेनाइट. इकडे पण ग्रेनाइटचं दुकान, इकडे पण टाईल्सचं दुकान, इथे पण मार्बलचं दुकान. म्हणजे ही पूर्ण लाईनच पूर्ण 1-1.5 किलोमीटरना पूर्ण हे सर्व मार्बल, टाईल्स, ग्रेनाइटचंच आहे. इथे तुम्ही सर्व बघा, हे बघा टाईल्स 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 सर्व. बरोबर ना? हे बघा, सर्व नाव वाचलात ना? म्हणजे पुरा एरिया तोच आहे. हा, पूर्ण ही लेन आहे ना, पूर्ण हायवेचा हे पार्ट पूर्ण दोन्ही साईडला. दोन्ही साईडला. हा, आणि टाईल्स. बेसिकचं दुकान बघ. हा, मार्बल, टाईल्स, बेसिन सर्व आहे बघा. मार्बल, सर्व बिर्बल आहे. सर्व लिहिलेलं आहे. लक्ष्मी टाईल्स, ग्रेनाइट, मार्बल्स. ह्या साईडला पण आहेत बघा, मार्बल्स, ग्रेनाइट, नॅचरल टाईल्स, सर्व A to Z आहे सर्व. In 400 meters, make a U-turn.